नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी अनारसेचं पीठ कसं बनवायचं ते दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य 2 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत। हे रेशनिंगचे तांदूळ आहेत, हे जुने आहेत एकदम। अनारसेसाठी जुने तांदूळ असावे, तुम्ही कोणते पण घ्या पण जुने पाहिजेत। तर आपण हे अर्धा किलो तांदूळ आहेत बघा हे, आणि हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे। 3 दिवस 3 रात्र आपण हे धुवायचे, सकाळचे पण धुवायचं संध्याकाळचं पण। 3 दिवस आणि 3 रात्र, चौथ्या दिवशी आपण हे काढायचं। तर मी स्वच्छ नळाखाली पाण्यात धुते, पण तांदूळ शक्यतो जुने असावेत म्हणजे अनारसे एकदम चांगले खमंग आणि टेस्टी बनतात, फुगतात पण चांगले। आता हे मी नळाखाली धुवून घेते। तांदूळ बघा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, हे एकदम जुने तांदूळ असतात। तर हे 3 दिवस 3 रात्र सकाळ संध्याकाळचं 2 टाइम धुवायचे, कारण वास येतो म्हणून स्वच्छ धुवून घ्यायचे। आता हे मी झाकून ठेवते, आपण 3 दिवस याला धुवून चौथ्या दिवशी काढून घेऊया। तांदूळ आपण जे अनारसेचं पीठ बनवायसाठी जे भिजत घातले होते, ह्याला 3 दिवस आणि 3 रात्र झालेले आहेत। आजचा 4था दिवस आहे। तांदूळ बघा आपले चांगले भिजलेले आहेत आणि 3 दिवस मी सकाळ संध्याकाळ 2 टाइम ह्याला धुत होती। आता मी एका चाळणीमध्ये धुवून नितळून घेते। स्वच्छ धुवून बघा मी चाळणीमध्ये घेतलेलं आहे, म्हणजे आपलं पाणी सगळं ह्यातलं नितळून गेलेलं आहे। आता एक मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे, त्याच्यावर एक पातळ असं पसरून द्यायचं। फॅनच्या हवेखाली, उन्हात घालायचं नाही आणि ह्याचं फक्त पाणी पूर्ण सुकवायचं। 1-2-3 तास जरी सुकवलं नाही तर पाणी नाही लागलं पाहिजे, कडक असं सुकवायचं नाही आहे, फक्त पाणी आपल्या हाताला नाही लागलं पाहिजे एवढं सुकवायचं। बघा सुकत ठेवलं होतं बघा, हे चांगले सुकलेले, त्याचं पाणी पूर्ण सुकलं गेलेलं आहे। आता मी मिक्सरचं भांडं घेते आणि ह्याचं एकदम आपण पीठ करून घेऊया बारीक मिक्सरमध्ये। मिक्सरला बघा हे तांदूळ मी बारीक करून घेतलेले आहेत। आता आपण हे जरा चाळून घेऊया। पूर्ण चाळून घेतलेलं आहे पीठ बघा हे। 2 ग्लास मी तांदूळ घेतले होते, पण हे तांदूळ जुने होते, रेशनिंगचे तांदूळ होते बघा। एकदम बारीक असं पीठ केलेलं आहे ह्याचं। आता ह्याला ही अर्धा किलो तांदूळ आहेत, त्याला मी दीड पावशर बघा गूळ घेतलेला आहे, बारीक केलेला आहे असं बघा, खिसून घेतलेला आहे मी। 1.5 पावशर म्हणजे पावशर आणि अर्धा पावशर म्हणजे 300 ग्रॅम गूळ आहे हा। 300 ग्रॅमला पण थोडंसं जास्तच आहे। आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं। जर तुम्ही असं जरी नाही मिक्सरला जरी केलं तरी चालते, जर असं आता मी ह्या हाताने तुम्हाला दाखवते ताटामध्ये पीठ करून असं कालवून जरी मिक्सरला फिरवलं तरी गोळा होतो। आता हे चांगलं मी आपण कालवायला लागल्यावर हे पाणी सुटतं गुळाला आणि एकदम बघा हे पातळ होईल। हे बघा असं कालवून असं एकसारखं ना दाबून कालवायचं असतं। चांगलं मळून घ्यायचं पीठ, कारण गुळाचं ना पाणी होतं एकदम असं। हे दोन्ही एकजीव चांगलं करून घ्यायचं। जर तुम्हाला असं जर लय वेळ जर टाईम नसेल तर मिक्सरमध्ये जरी फिरवलं तरी चांगला गोळा बनतो त्याचा। बघा आता हे झालेलं आहे, तर मी याचा गोळा बनवून दाखवते तुम्हाला। एकजीव पूर्ण झालेलं आहे हे। बघा हे पीठ चांगलं कालवलं गेलेलं आहे, चांगलं मळून घेतले बघा हे अनारसेचं पीठ। अशा पद्धतीने हे अनारसेचं पीठ बनतं आणि जाळीदार असे छान असे अनारसे बनतात। आता हे मी 2 दिवस एक पॅकबंद डब्यामध्ये ठेवणार आहे आणि 2 दिवसानंतर आपण बाहेर ठेवायचं, फ्रीजमध्ये वगैरे ठेवू नका, बाहेरच ठेवायचं। 2 दिवसांना आपण ह्याला बनवूया। 2 दिवस बघा मी हे पीठ भिजत घातलेलं, चांगलं भिजलेलं आहे बघा। छोटे छोटे गोळे करून घ्यायचे ह्याचे, मी तुम्हाला एक बनवून दाखवते। खसखस घेतलेली आहे, खसखसमध्ये असे आणि एक ताट घेतलेलं आहे। तेल गरम करायला ठेवलं आहे बघा। तेल चांगलं गरम झालं ना की गॅस बारीक करायचा। पीठ जर जेवढ्यात जास्त दिवस जर भिजेल ना तेवढ्या चांगली त्याला जाळी सुटते। तुम्हाला मी प्रमाण व्यवस्थित सांगितलेलं आहे।
अर्धा किलो तांदूळ जुने रेशनिंगचे तांदूळ आहेत, तुम्ही कुठले पण तांदूळ घेतले तरी चालतात, पण 3 दिवस 3 रात्र भिजत घालायचे आणि सकाळ संध्याकाळ 2 टाईम धुवायचे, कारण त्याचा तांदळाचा भिजत घातल्यानंतर वास येतो. आणि एखाद्या कॉटनच्या चौथ्या दिवशी कॉटनच्या कपड्यावर चांगलं पसरून घ्यायचे, उन्हात घालायचे नाही आहेत, फॅन खाली चांगलं पाणी हाताला नाही लागेल असं सुकवायचे आणि नंतर मिक्सरला एकदम बारीक करायचं आणि मिक्सरमधून बारीक करून घेऊन अर्धा किलोला 3 पावशर गूळ घालायचा. तर आपली हे अनारसे झालेलं आहे बघा. असं ही साईड आपली वर करायची. तेल गरम झालं आहे का बघूया आपण. थोडंसं गरम व्हायला पाहिजे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. ते बघा पीठ टाकलेलं असं फुगून चांगलं वर आलेलं आहे. तर आता खसखसची बाजू आपण वर करायची आणि अशा पद्धतीने बघा जाळीदार असे अनारसे त्या पिठाचे बनतात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर बी करा.